मस्तच. हे बघा इकडे दाखव. भेटले हे बघा भरपूर भेटले. 1 2 3. नमस्कार मित्रांनो, सृष्टी ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आम्ही जातो खेकडे पकडू. भरपूर दिवसांनी आज जातो. 8-10 दिवस आम्ही गेलेलो नाही. सृष्टी पण सोबत. आणि आज आम्ही पगोले पण टाकतलो. पण आज नवीन ट्रॅप घेऊन येत आहे मी. हे बघा ते ह्याच्यातून आम्ही खेकडे पकडतलो. थांबा दाखवते तुमका व्यवस्थित. ते बघा हे नवीन ट्रॅप घेतलं. असे ठेवायचे एक खुनी सारखे आहेत. याच्यातून इथून खेकडे जातले आतमध्ये इथे मोरीची चांबडी बांधायची. इथून खेकडे जातले आतमध्ये. आणि या साईडने बाहेर काढूसाठी ते इकडून ते बंद करून ठेवायचं टाकल्यावरती. असंच एक अजून एक पण आहे. हा बघा मोठा आहे. हा जरा मोठा आहे, हा छोटा आहे. हे पण तसंच आहे. याच्यातून इथून खेकडे आतमध्ये जाणार आणि त्या साईडने मग बाहेर काढायचे. तर आता बघूया आपण टाकून काय भेटतंय का आपल्याला. बघा 2 याच्यातला जर तुम्हाला पाहिजे असतील याच्यातले ट्रॅप तर मी नंबर देतोय. त्या नंबरवरती तुम्ही मागू शकता. तुम्हाला बनवून भेटतील. ओमकार म्हणून मित्र आहे माझा, त्याने बनवलं आहे. ओमकार फॅब्रिकेटर्स म्हणून. तर त्याने बनवले आहेत. तुम्हाला पाहिजे असतील तर तुम्ही मागवू शकता. चला तर बघूया आता काय भेटतंय. आता टाकणार आम्ही. पगोले पण घेतले आहेत. आता एक मोरीची चांबडी बांधून घेतलंय. तर इथे एक टाकून ठेवतोय. तिसरं टाकलंय. 3 टाकलंय. बघूया आता 4 तासांनी उचलूया. काय गावता काय बघूया. 3 ते 4 तासांनी उचलायचं. चला पगोले पण टाकूया.
मित्रांनो आता 20 मिनिटं झाली. आता पवले उचलूया, बघूया काय गावता काय. गावली टाका मोठी मोठी गावली. घे घे टाक, काठी काढते. दोन गावले ना, तिसरे टाक. तीन गावले. चार गावले, चार टाक. पाच कुर्ले आता दगत गावले आहेत. बघूया आता, म्हटलं कायच गावाचा नाही, 5 गावले या साईड. डेंगी नाही काहीतरी असं टाक. सावी टाक. टाक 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 टाक. मेंढबाण टाक, आधी टाक. टाक मेंढबाण, मेंढबाण लवकर बांध, लवकर. टाक टाक टाक. हां टाक टाक. मस्तच गावली, बरी होती ना मोठी. अशी होईल तरी केवढी मोठी आहे. बघूया. मग कंचनीचा चल.
एकदम बढ़िया। आता मगाशी ट्रॅप टाकलो ना ते उचलूया। उचल बघूया काय गावता काय। सावकाश उचल। अरे उचल उचल वर उचल। दोन आहेत वाटतं। इकडे घ्या या साईडला घे। दोन गावले ते बंदच झाले ती। हे कसं झालं आता? आता प्रॉब्लेम झाला। चल बघताय नंतर रशी तुटाने तिथे। हे बघा दोन गावले एका ट्रॅकमध्ये। ठेव खाली बघू ते। थांबा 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 वाईट थांबा। पगोलेत भेटले ते बघा। हे पगोलेत भेटले हे आता या ट्रॅप मध्ये। मगाचे पण एका भेटले ते बांधून टाकले मी। तर आता तिसरं बघूया। तिसरं ट्रॅप बघूया। मित्रांनो आताच घरी आलोय खेकडे पकडून। जरा उशीर झाला आणि एकाला खेकडे पण द्यायचे होते ते पण द्यायनेपर्यंत व्हिडिओ संपवायला वेळ लागला। तर आत्ता चांगले कुर्ले भेटले आम्हाला 2-3-4 किलो भेटले। तर
मित्रांनो व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबूक विसरू नको, जेणेकरून आमचे नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. चला तर मग धन्यवाद.